Through the waters, through the fires, God stays. पाण्यातून आणि आगीतून देव असतो, देव थांबतो. First point, पहिला मुद्दा, God doesn't promise escape. परमेश्वर सुटकेचं वचन देत नाही. He promises His presence. परमेश्वर म्हणतो की माझा सहवास तुझ्या बरोबर राहील. God never said, देव असं कधी बोललेलाच नाही you won't face trouble. की तुला त्रासांना तोंड द्यायला लागणार नाहीये, असं देव बोललेलाच नाहीये. But He definitely said, पण देव नक्की असं बोललाय, I will go with you through it. मी तुझ्या बरोबर त्या त्रासातनं जाणार आहे. I will stand in that furnace with you. त्या आगीच्या भट्टीत मी तुझ्या बरोबर उभा राहणार आहे. He never said the waters won't rise. देव कधी असं बोलला नाहीये की पाणी वर येणार नाही. Or He never said the fire won't burn bright. या देव कधी असं बोलला नाहीये की आग प्रखर पेटणार नाही. He said the fire will not burn you. ती आग पेटणार आहे पण तू जळणार नाहीये. You will not drown. तू बुडणार नाहीये. You will not burn. तुला भाजणार नाहीये. Because कारण I am with you. मी तुझ्या बरोबर आहे. Praise God. देवाला धन्यवाद. Many times अनेक वेळा He makes you to walk in it देव तुला त्यातनं चालायला लावेल and feel the pressure आणि तुझ्यावर तो दबाव, तुला तो and feel the pain, तुला ती वेदना आणि तो दबाव कळला पाहिजे म्हणून देव तुला त्यातनं नेईल. keeping you away from the storm will not glorify Him. तुम्हाला वादळापासून लांब ठेवून देवाला गौरव मिळणार नाहीये. Many times He has to take you through. अनेक वेळा देवाला तुला वादळातनं न्यावं तर लागेल. But you need to be sure that God is with you. पण तुला 100% खात्री असली पाहिजे की देव माझ्या बरोबर आहे. Some of the storms that are coming in our lives, काही वादळ बेटा सध्याला जी आपल्याही जीवनात येत आहेत it's for our benefit. आपल्या फायद्यासाठी आहेत. It's not to make you an ash but to make you pure gold. तुमची राख व्हायला ते वादळ आलेलं नाही, तुम्हाला शुद्ध सोनं करायला ते वादळ आलेलं आहे. And many of the times आणि अनेक वेळा we improve ourselves in the storm better than outside. आपण ना बाहेर राहायच्या ऐवजी वादात जर अडकलो तर जरा पटकन आणि चांगले सुधारतो. God may not change the storm, तर देव वादळ नाही बदलणार, but He definitely will change you in the storm. पण वादळामध्ये जो तू अडकलायस तुला देव बदलणार आहे. See, He may not move the mountain, आणि डोंगर कदाचित देव हलवणार नाही, but He'll climb it with you. पण तुझ्या सोबत देव डोंगर चढेल. Let the waters rise, ते पाणी वाढतंय वाढू दे, but let not your faith sink you. पण तुझा विश्वास जो आहे ना तो नको बुडू देऊ. विश्वास बुडू नको देऊ. Because fire surrounds you, का आग तुझ्या चारी बाजूनी असेल, but be sure His arm also surrounds you. पण खात्री बाळग की त्याच्या हातांनी तुला सोडलेलं नाही. Amen. Amen. See, life is not easy, जीवन सोपं नाहीये, but life becomes easy because He's with you. पण येशू तुमच्या सोबत असतात म्हणून जीवन सोपं होतं, होऊ शकतं. जगून बघा, करून बघा. God may not remove your storm, आणि देव तुझं वादळ काढणार नाही, but He will give you peace inside. वादळामध्ये तुझ्या आत तुला शांती देईल. Second point, 2, God sets the limit on every trial. देवाने प्रत्येक समस्येवर एक मर्यादा, एक लिमिट ठेवलंय. God said in the book of Psalms, स्तोत्र संहितेत देव बोलला, thus far you can come, you floods, not further than this. स्तोत्र संहितेमध्ये देव म्हटलेलं आहे पाण्यांना की इथपर्यंतच तुम्ही यायचं, ह्याच्या पुढे नाही. See the seashore. तुम्ही समुद्र किनार कधी पाहिलाय? The waters may rage, ते पाणी खवळेल, but they stop at the shore. पण एका विशिष्ट मर्यादेत ते पाणी थांबतं, त्याच्या पलीकडे पाणी येत नाही. People will say it's because of the sand, आणि लोक म्हणतात नाही नाही वाळूमुळे, but it's because of God's word. देवाच्या शब्दामुळे. वाळूमुळे They वगैरे obey काय God's नाही, word. देवाच्या शब्दामुळे. पाणी सुद्धा देवाचं आज्ञापालन करतं. Amen. आमेन. God sets the limit on every trial. देवाने प्रत्येक कसोटीवर एक मर्यादा ठेवली आहे. Let the flood come. तसं महापूर येतोय तो येऊ दे ना, Just see whether Jesus is with you. केवळ येशू तुझ्या बरोबर आहेत ना एवढं तपास. Amen. आमेन. पुराला सळो का पळो करू नको, येशू तुझ्या बरोबर आहेत का ते बघ पहिलं. Because कारण He controls how far they can come. किती लांब पर्यंत ते येऊ शकतं याचं नियंत्रण त्याच्या हातात आहे. And no trial can go past the line God has drawn. आणि एकही समस्या किंवा कसोटी देवाने जी सीमारेषा आखली त्याच्या पलीकडे नाही येऊ शकत. So the pain may come, तर वेदना येतील, the tears may fall, अश्रू वाहणार, but पण they will not take you under. ते तुला त्याच्या कब्ज्यात घेणार नाहीत. Amen. ते तुला बुडवणार नाहीये. God holds the boundary. देवाने सीमारेषा स्वतःच्या हातात ठेवली आहे. As the ark also, जसं कराराचा कोश it was lifted above the waters. तो पाण्यावर आला. Amen. तारू पाण्यावर आलं, But it didn't sink. पण तारू बुडलं नाही. It was carried by the same water that destroyed others. ज्या पाण्याने दुसऱ्यांचा नाश केला त्या पाण्याने तारू मात्र सांभाळलं. Limit. मर्यादा. The water can cover the whole earth.
पाणी संपूर्ण पृथ्वीला झाकू शकतंय, but not my children. पण माझ्या मुलांना नाही. अख्ख्या पृथ्वीला बुडवेल, पण माझ्या मुलांना नाही आणि त्या तारूला नाही. Because they were in the ark. कारण ते तारूच्या आत होते Because the ark was with them. आणि तारू त्यांच्या सोबत होतं. See, what is the lesson? काय धडा? God allows the flood, देव त्या पुराला परवानगी देतो, but he also gives Noah protection and a plan. पण नोहाला संरक्षण आणि योजना पण देतो. God will give you a plan. तसं देव तुला योजना देईल. Through the storm, त्या वादळात he will strengthen you. देव तुला ताकद He देईल. will give you his grace. देव त्याची कृपा तुला देईल. No flood will win over your life. एकही पूर तुझ्या जीवनावर जिंकणार नाही. No devil will win over your life. एकही सैतान तुझ्या जीवनावर जिंकणार नाही. The trials may roar, समस्या येतील, त्रास येणार, but God says, पण देव म्हणतो peace, that's enough. शांती, शांती. You are a roaring lion, roar for some time, but stop. तू गरजणारा सिंह आहे, काही वेळ गरज, पण निघून जा. Because the lion Come. of Judah has come. कारण की यहूदाचा सिंह आलाय. Praise God. देवाला धन्यवाद. Even your pain has limit. तुमच्या वेदनांना पण एक सीमारेषा आहे And it is set by the good hand of God. आणि त्या देवाच्या चांगल्या हाताने ती सीमारेषा आखलेली आहे. तुमच्या वेदनांना सुद्धा The flood may rise, पूर येईल, but it cannot drown what God protects. पण देव ज्याला संरक्षण देतो त्याला तो पूर बुडवू नाही शकत. His name is written on your forehead. अरे तुझ्या कपाळावर देवाचं नाव आहे And every water knows it. आणि पाण्याला पण माहिती आहे की Every याच्या storm कपाळावर knows it. देवाचं नाव आहे. प्रत्येक वादळाला माहिती आहे की यांच्या कपाळावर देवाचं नाव आहे. Praise God. देवाला धन्यवाद. Third point. 3, God walks with you in the fire. त्या आगीत देव तुझ्या सोबत चालत आहे. When you walk through the fire, जेव्हा तू आगीतनं चालशील you will not be burned. तेव्हा तू जळणार नाहीस Fire may surround you, आणि ती आग तुला घेरेल, but it won't scar your face. पण तुझ्या चेहऱ्यावरती कुठे काही वण येणार नाही. Amen. आमेन. Your faith is fireproof. आणि तुझा जो विश्वास आहे ना त्याला ती आग नाही चालत. त्या विश्वासावर आगीचं काही चालत नाही. Your faith can be fireproof. तुझा जो विश्वास आहे तो फायर प्रूफ आहे. That's why you have to increase your faith. म्हणून विश्वास वाढवायचा. The more you increase your faith, जेवढं देवावरचा विश्वास तू वाढवशील ना you will become fireproof. तेवढं तुझ्या विश्वासावरती त्या आगीचं काही चालणार नाही. God uses fire to show that your faith is stronger than the flame. तर देव आग वापरतो तुझा विश्वास त्या आगीपेक्षा जास्त प्रबळ आहे, बलवान आहे हे सिद्ध करायला. When your faith is stronger than the flame, you will आणि not be burnt. तुझा विश्वास त्या आगीपेक्षा जास्त बलवान राहिला की तू जळणार नाहीस, Say, राख होणार नाहीस. the hotter the flame, जेवढी ती आग जास्त पेटलेली the closer the presence of God with you. तेवढं देवाचा सहवास जास्त तुझ्या जवळ असेल. आमेन. Fourth point. 4, His presence is stronger than any pain. त्याचा सहवास कुठल्याही वेदनेपेक्षा बलवान आहे. Your pain will lead you to promotion. तुला दुखतंय ना, तुला त्रास होतोय ना बेटा, तुझ्या वेदना तुला बढतीकडे नेणार आहेत. When you get into the presence of God, जेव्हा तुम्ही रिअली देवाच्या सहवासात जाता, your grief is minimized. दुःख कमी Your होतं, pain is minimized. वेदना कमी होतात Your strength increases. आणि ताकद Your वाढते, confidence increases. विश्वास वाढतो की नाव कम व्हॉट मे, आय एम नॉट गोइंग टू गिव्ह अप. Your pain may be loud, तुझ्या वेदना असतील खूप, but His presence speaks louder. पण त्याचा सहवास अजून जास्त जोरात बोलेल. You may feel weak also, तुला अशक्तही वाटेल कधी कधी, but be sure that you're walking with the Almighty God. पण एक खात्री बाळग की तू महान देवासोबत चालतोय. Say, you may feel hurt, तुला वाटेल वाईट कदाचित, but if you walk alone, you will feel more hurt. पण एकटा चालला तर अजून वाईट वाटेल. येशूंना घेऊन चाल. Pain can press you down, वेदना तुला अगदी चुरडू शकतात, but my God will lift you up. माझा देव मात्र तुला उचलेल, He will strengthen you. तुला ताकद देईल. Wounds can be there, जखमा असू शकतात, but no wounds will win over you. पण जखम तुला जिंकणार नाहीये. No lack will win over you. कुठलीही उणीव तुला जिंकणार नाही. You are always higher. नेहमी तू उंच असणार. Amen. आमेन. You know, in the world, everything breaks us. तुम्हाला माहितीये ना जगात प्रत्येक गोष्ट आपल्याला तोडते. So many things break us. अशा अनेक गोष्टी आहेत या जगात ज्या आपल्याला तोडतात, But my God builds you in the same place. पण माझा देव त्याच जागी तुला बनवतो. Say, आमेन. when pain increases, my God increases in His manifestation. वेदना वाढल्या की देव त्याचं प्रदर्शन आणि प्रगटीकरण पण वाढवतो. I may walk with wounds, आणि मी जखमा घेऊन चालत I may असेल, walk with scars, माझ्यावर कदाचित वण तुम्हाला दिसतील, but my God walks with me. पण माझा देव माझ्या सोबत चालत आहे. Amen. Amen. Praise God. देवाला His धन्यवाद. voice is stronger than the scars. देवाची वाणी त्या जखमांपेक्षा जोरात बोलते. He is the balm of Gilead. तो गिलादातला मलम आहे And once He puts that balm, आणि तो मलम त्याने तुला लावला that pain no more feels pain. की त्या वेदना वाटत नाहीत आणि त्या वेदना राहत नाही. Praise God. हालेलुया.